नमस्कार मित्रांनो, मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील इगतपुरी ते कसारा या दरम्यान असलेल्या बोगद्याच्या अपडेट व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो। समृद्धी हायवेच्या चौथ्या टप्प्यामध्ये येणारा हा बोगदा सर्वात लांब व मोठा सुद्धा आहे। ठाणे जिल्हा व नाशिक जिल्हा या दोन जिल्ह्यांना विभक्त करणारी सह्याद्री पर्वतरांग, या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये दळणवळणासाठी तयार केलेला पुरातन कसारा घाट। कसारा घाटातील हे अंतर हे सध्या 12 किलोमीटरचे असून ते पार करण्यासाठी सरासरी 40 मिनिटे लागतात आणि अवजड वाहनांची एवढ्या मोठ्या प्रमाणात रेलचेल इथे असते की जवळपास 1.5 ते 2 तासांचा ट्रॅफिक सुद्धा आपल्याला सामना करावा लागतो। परंतु ही वारंवार होणारी धावपळ आता मुळापासून आपली नष्ट होणार आहे, कारण समृद्धी महामार्गावरील वाशाळा टनेल हे बनून तयार झाले आहे। आधुनिक इंजिनिअरिंगचा एक उत्तम नमुना म्हणून हा बोगदा जगासाठी एक आदर्श आहे। समृद्धी महामार्गावरील चौथा टप्पा हा खूपच चॅलेंजिंग होता, कारण 5 बोगदे, 16 पूल व 3 व्हॅली क्रॉसिंग फ्लायओव्हर हे बनवताना कमालीचे स्थापत्य इंजिनिअरिंग पणाला लावलेले आहे। त्यातल्या त्यात हा वाशाळा बोगदा तर कमालच। कुठल्याही प्रकारची रस्त्यांची लेवल कमी जास्त न करून देता अगदी ताशी 120 किलोमीटर प्रति तास या वेगाने गाडी कशी चालत राहील याचा पुरेपूर विचार हा येथे केलेला आहे। 8 किलोमीटर अंतराचा हा बोगदा आता पार करण्यासाठी फक्त 8 मिनिटेच लागणार आहेत। म्हणजेच पुढे वाशाळा ते इगतपुरी हा प्रवास अगदी 10 मिनिटांमध्ये आपण पूर्ण करू शकतो। आमने इंटरचेंज ते इगतपुरी या समृद्धी महामार्गावरील चौथ्या टप्प्यातलं सर्वात मोठं आकर्षण काय असेल तर हा 8 किलोमीटर अंतराचा वाशाळा बोगदा। हा बोगदा नाशिक आणि ठाणे या 2 जिल्ह्यांना जोडतो। सह्याद्रीच्या खडतर पर्वत रांगांमधून मार्ग काढून हे काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने पूर्ण केले आहे। इगतपुरी येथील 8 किलोमीटरचा बोगदा हा महाराष्ट्रातील सर्वात लांब बोगदा असून तसेच देशातल्या सर्वाधिक रुंदीचा बोगदा म्हणून हा गणला जातो। या बोगद्याची रुंदी ही 17.61 मीटर इतकी आहे, तर बोगद्याची उंची ही 9.12 मीटर इतकी उंच आहे। या बोगद्यामुळे इगतपुरी ते कसारा हे अंतर 8 ते 10 मिनिटात पार करणे आता शक्य होणार आहे। राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 नाशिकला जोडणाऱ्या कसारा घाटाला हा पर्याय झाल्यामुळे वाहतुकीचा येणारा लोड हा बऱ्यापैकी कमी होणार आहे आणि आता मुंबई नाशिक हा प्रवास अगदी वेगवान आणि जलद होऊ शकणार आहे। हा नुसता बोगदाच कमाल नसून येथील व्हॅली फ्लायओव्हर तर आपले लक्ष आकर्षित घेणारा आहे। अगदी गुळगुळीत रस्ते, जिकडे तिकडे डोंगर, निसर्ग व सह्याद्री आणि मुख्य गोष्ट म्हणजे भर पावसाळ्यात डोंगरावरून कोसळणारे धबधबे व रस्त्यांवर उतरलेले ढग हे तर स्वर्गापेक्षा कमी वातावरण नाही। सध्याच्या घडीला शहापूर परिसरातील पर्यटक मंडळींसाठी हे एक पर्यटन स्थळच झाले आहे। अनेक जण येथे फोटो काढण्यासाठी व आधुनिक इंजिनिअरिंग पाहण्यासाठी येत असतात। अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इगतपुरी ते कसारा या सह्याद्रीच्या डोंगर रांगेला असलेला टनेल आज आपण पाहिला।
हा टनेल तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. आत्ता आपण या व्हिडिओचा करूयात एंड. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.